हाय फ्रेंड्स, आरूज किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे मोतीचूरचे लाडूची रेसिपी। यासाठी तुम्हाला नाही चणा डाळ भिजवायची आहे किंवा नाही बुंदी करून घ्यायची गरज आहे। खूप छान असे सॉफ्ट मोतीचूर लाडू तुमचे तयार होतील। कसे बनवायचे ते आपण बघून घेऊया। मी इथे एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण 1 कप एवढा रवा टाकून घेऊया। रवा जाड बारीक कोणताही चालेल। आता त्याच कपाने आपल्याला 1 कप दूध घ्यायचे आहे। 1 कप आपण रवा घेतलेला आहे तर 1 कप दूध घ्यायचे आहे। आता हे दूधही आपण यामध्ये टाकून देऊयात। आता यामध्ये टाकूया 1 चमचा एवढी साखर। आता साखरही आपण टाकलेली आहे। आता हे व्यवस्थित मिक्स करून आणि 10 मिनिटं आपण याला असेच झाकून ठेवून देऊया। तुम्ही बघू शकता 10 मिनिटं इथे आपले झालेले आहे। आपण झाकण खोलून बघूया। आपला रवा मस्त व्यवस्थित भिजून फुललेला आहे। आता याला आपण मिक्स करून घेऊया। आता यामध्ये आपण 1 चमचा एवढी वेलची पावडर टाकून घेऊया। आता या आपल्याला 1 मिनिट व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, जसं की आपण केकच्या क्रीमला फेटून घेतो त्याच पद्धतीने। जास्त नाही, फक्त 1 ते 1.5 मिनिट हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे। आता तुम्ही बघू शकता रव्याचं बॅटर आपलं एकदम व्यवस्थित स्मूथ असं झालेलं आहे। तर आता आपण बघून घेऊया पुढची प्रोसेस। आता मी इथे एका कढईमध्ये थोडेसे तेल गरम करून घेतलेले आहे। जास्त तेल या रेसिपीसाठी आपल्याला वापरायचे नाही, थोडेसे तेलामध्ये ही रेसिपी आपली होऊन जाते। आता तेल बघ आपलं गरम झालेलं आहे। जे रव्याचं बॅटर आपण बनवलेलं होतं त्याची आता आपण इथं भजी करून घेऊया। छोट्या छोट्या साईज मध्ये इथं आपल्याला भजी टाकायची आहे आणि ती करून घ्यायची आहे। खूप जास्त मोठी केली ती मधून कच्ची राहतात। आता बघा ही भजी आपली गोल्डन ब्राउन झालेली आहे, ही आपण काढून घेऊयात। याच पद्धतीने आपण बाकीचे राहिलेली भजी तळून घेऊयात। आता सर्व भजी इथं मी तळून घेतलेली आहे आणि एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे। भजी आपली व्यवस्थित थंड झालेली आहे। आता याचे आपण तुकडे करून घेऊया। आता सगळ्या भजींची मी इथं तुकडे करून घेतलेले आहेत। आता आपण एका मिक्सरचं बाउल घेऊया आणि त्यामध्ये ही भजी टाकूया। आता ही भजी आपल्याला व्यवस्थित वाटून घ्यायची आहे। तुम्ही आता बघू शकता जी भजी आपण वाटून घेतलेली आहे ही आपली वाटून झालेली आहे। जास्त बारीक आपल्याला वाटायचं नाहीये। ज्या साईजची बुंदी आपली असती त्याचप्रमाणे आपण हे वाटून घेतलेलं आहे जाडसर। आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि राहिलेली भजी याच पद्धतीने मी वाटून घेते। आता मी इथे एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे, ती आपण गरम करून घेऊया। आता त्यामध्ये आपण जेवढा आपण रवा घेतला होता 1 कप त्याच कपाने आपण साखर घेणार आहोत। साखर थोडी जास्तही घेतली तरीही चालेल, पण रव्यापेक्षा कमी नका घेऊ। रव्याचं प्रमाण आपण साखरेला वापरणार आहोत आणि त्यामध्ये टाकूया तेवढंच 1 कप एवढं पाणी। आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत। आता तुम्ही इथं बघू शकता साखर आपली विरघळलेली आहे। याला आता आपण उकळी येऊ देऊया। आता यामध्ये आपण चिमूटभर ऑरेंज कलर टाकून घेऊया आणि पुन्हा एक उकळी काढून घेऊया। आता आपल्याला गॅस बंद करायची आहे आणि जी रव्याची बुंदी आपण करून घेतलेली आहे ती यामध्ये घालायची आहे। आता ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि याला 15 मिनिटं झाकण ठेवून अशीच बाजूला ठेवून देऊया। आता 15 मिनिटं झालेली आहे। आपण झाकण उघडून बघूया। तुम्ही बघू शकता पाक सगळा आपला यामध्ये मुरलेला आहे। आता यामध्ये आपण थोडेसे मगजबी टाकून घेऊयात। जे की आपण बाहेरून मोतीचूर लाडू आणतो त्यामध्ये असतात बघा त्या बिया, त्याला मगजबी म्हणतात। आता यामध्ये आपण छोटे 2 चम्मच एवढे तूप टाकून घेऊया आणि हे व्यवस्थित मिक्स करून याचे लाडू बनवून घेऊया। आता हे आपले मिश्रण लाडू बनवण्यासाठी तयार आहे। ज्या साईजचे तुम्हाला लाडू बनवायचे असतील त्या साईजचे तुम्ही लाडू आता बनवू शकता। मी इथे मीडियम साईजचे लाडू बनवून घेत आहे। हाताच्या मदतीने आपल्याला हे लाडू गोल गोल करून घ्यायचे आहे। तुम्ही बघू शकता एकदम जसे आपण
स्वीटच्या दुकानातून लाडू आणतो त्याच पद्धतीने हे लाडू आपले रेडी झालेले आहेत. एकदम घरच्या साहित्यामधूनच आपण हे लाडू बनवलेले आहेत. तर नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर कमेंटमध्ये सांगा. चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशाच एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.